लोकसंख्येचे पुढील वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आयुर्मान. कोणत्या देशाच्या आयुर्मानात झालेली वाढ म्हणजे ही समाजाच्या प्रगतीचे महत्वाचे लक्षण असते. आरोग्यविषयक सुविधा, वैद्यकीय क्षेत्रात प्रगती आणि जीवनसत्व आहार मिळाला तर आयुर्मान वाढते. विकसनशील देशात आयुर्मान अजूनही कमी आहे, परंतु सामाजिक व आर्थिक विकासाबरोबर ते हळूहळू वाढत आहे. आपण आता ब्राझीलचे आयुर्मान पाहूया. 1960 तुलनेमध्ये 2016 पर्यंत तर ब्राझीलच्या आयुर्मानात वाढ झालेली पाहायला मिळते. आलेखावरून असे लक्षात येते की ब्राझीलचे आयुर्मान सरासरी 75 वर्षे इतके आहे. 1960 पासून त्यामध्ये वाढ होताना दिसते. या तुलनेत भारताचा आयुर्मानाचा अभ्यास करूया. 1960 रोजी भारताचे आयुर्मान 40 इतके पाहायला मिळते. 2016 पर्यंत ते 60 आसपास गेलेले दिसते. भारताचे आयुर्मान 68 वर्षे इतके आहे. 1960 पासून त्यामध्ये वाढ होताना दिसत आहे. पुढील वैशिष्ट्य म्हणजे साक्षरता. ब्राझीलच्या साक्षरतेचा आलेख पाहता 1981 ते 2016 मध्ये साक्षरता दर हा जास्त पाहायला मिळतो. ब्राझीलची साक्षरता 92.6 इतकी आहे. ब्राझीलच्या तुलनेमध्ये भारताच्या साक्षरतेचा विचार करता 1981 साली भारताची साक्षरता 40 इतकी आहे. 2016 पर्यंत ती 65 आसपास गेलेली आपल्याला पाहायला मिळते. भारताची सरासरी ही 72.2 इतकी आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ कसा वाटला आवर्जून सांगा. धन्यवाद.